मराठी स्वराक्षरे. स्वर अ. अननस. अद्रक. अजगर. अगरबत्ती. स्वर आ. आई. आगगाडी. आरसा. आवळा. स्वर रस्व ई. इमारत. इडली. इरले. स्वर दीर्घ ई. आई. इडलिंबू. समई. ईद. स्वर रस्व उ. उखळ. उंदीर. ऊद. उंट. स्वर दीर्घ ऊ. ऊस. पाऊल. पाऊस. नऊ. स्वर रू. ऋषी. ऋतू. स्वर ए. एडका. एक. एकवीस. स्वर ॲपल. ॲबॅकस. ॲम्ब्युलन्स. ॲरो. स्वर ऐ. ऐरण. ऐरावत. ऐका. स्वर ओ. ओझेवाला. ओठ. ओढा. ओढणी. स्वर ऑक्सिजन सिलेंडर. ऑगस्ट. ऑक्टोबर. ऑरेंज. स्वर औषध. औत.
अंगठी, अंक, अंगठा, अंबारी. स्वर आहा, आहा स्वतः. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी प्लीज अधिराडेक चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.